नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आता सकाळी 8 वाजलेत. आताच उठलो आहे. रात्री एडिटिंग केली थोडीशी आणि आत्ताच उठलो. आज मी तुम्हाला सकाळी हेअरकट करायचा विचार करतोय. हेअरकट करून घेऊ आणि नंतर मग बघूया काय होते नंतरची प्लॅनिंग. नंतर मित्रांनो, मी हे काही प्रोडक्ट मागवले आहेत तर आपण बघूयात. हा आहे बेसिकली मोबाईल हेल्मेट चिन माउंट. दुसरा आहे हा ॲक्शन प्रोचा एक मोबाईल कनेक्ट करण्यासाठी किंवा गोप्रो कनेक्टसाठी माउंट आहे. आणि हा तिसरा आहे मोबाईल होल्डर जो आपण 360 डिग्रीसाठी यूज करू शकतो. तर मी बघूया, अनबॉक्सिंग करूया. हा बघू शकता. तर मित्रांनो, हा 360 मुव्हेबल आहे. ह्याचा बेसिकली खूप ट्रायपॉडला यूज करू शकतो आपण. हेल्मेटला माउंट करण्यासाठी पण आपण हा रिमूव्ह करूया. आपल्याला हेल्मेटलाच माउंट करायचा आहे, त्यामुळे हा आपण हेल्मेटला माउंट करूया. तर बघूया, ह्याचा यूज आपण नंतर होऊ शकतो. आता सध्या काही यूज नाही आपल्याला. तर हा असा आहे. नंतर हा चिन माउंट आहे, याला आपण हा असा अटॅच करूया. हा असं फिट होईल आपल्या एक असा. हा आपला चिन माउंटला एक नट आणि हा मोबाईल माउंटला आहे. तर असा हा आपला सेटअप तयार होईल. आता हा आपल्याला हेल्मेटला माउंट करायचा आहे, तर आपण करूया. बेसिकली हा एक लो बजेट बेसिकली हा आपला लो बजेट ट्रायपॉड मोटोब्लॉग माउंट आहे. तर मित्रांनो, आपण मी पाहत आहात, मी हा चिन माउंट हेल्मेटवर हे केलं आहे, फिट केला आहे. आणि हा मोबाईल होल्डरही फिट केला आहे. तर असा सेटअप तयार होईल आपला. आणि ह्याला आपण मोबाईल अटॅच करू शकता. तर मी आता मोबाईल अटॅच करत आहे. हे ॲडजस्टमेंट लिव्हर दिलं आहे, हेतून आपण मोबाईल ॲडजस्टमेंट करून इथे फिट करू शकता. आणि मोबाईल आपला सेफ आहे, कारण हा ॲडजस्टमेंट असल्यामुळे मोबाईल एकदम चांगला होल्ड करतो. ह्याला चांगले ग्रिप दिलेले आहेत. आणि इथे ॲडजस्टमेंट हे दिलं आहे, तर मोबाईल असा शेक होणार नाही किंवा आपली गाडी खड्ड्यात बिड्यात आपटली तरी काय होणार नाही आहे, पडणार नाही याची हे आहे. तर बघू शकता, असा सेटअप तयार आहे आपला हा. आणि नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. चला आता आपण ब्लॉग स्टार्ट करूया. मी हे बघा मोटोब्लॉगिंग सेटअप, माझा मोटोब्लॉगिंग सेटअप रेडी केलेला आहे. तर मी आता माउंट वगैरे सगळं लावलेलं आहे. तर आपण आज टेस्टिंगला निघालो आहे. बाईकही आहे, बाईक पण घेतली आहे मी. आणि आता आपण जाणार आहोत एक रोड टेस्ट करायला. तर चला निघूया आपण. तर मित्रांनो, बघू शकता, मी तुम्हाला अँगल दाखवण्यासाठी हे शूट करतोय. तर अँगल असा येईल, तुम्हाला दिसतोय अँगल समोर सगळा व्ह्यू चांगला येतोय, एकदम रोड वगैरे, बाईकचा हँडल वगैरे, मिरर वगैरे सगळं पाहू शकता तुम्ही. आणि जे व्हिडिओमध्ये शूट होते तेही मी पाहू शकतो, एकदम क्लिअर दिसतोय. आणि बघू शकता, मस्त अँगल आला, एकदम मस्त व्ह्यू आला आहे. मी वाईड अँगल शूट करतोय. आपली बाईक रेडी आहे. चला आता आपण मस्तपैकी शूट करूया. चला आता मी टेस्ट करू. मित्रांनो, आपला अफोर्डेबल मोटोब्लॉगिंग सेटअप आहे, एकदम लो बजेट आणि एकदम मस्त वर्क करतो आहे. मी हा महिनाभर यूज केला आहे आणि आता मला चांगला रिव्ह्यू आला आहे. बाईकचे वायझर पण एकदम मस्त लागलेला आहे आणि टेस्टिंगसाठी पण चांगला यूज केला आहे. तर बघू शकता आपण, व्हिडिओ स्टार्ट केलेली आहे मी. एकदम मस्त व्ह्यू आला आहे. आपला सेटअप रेडी आहे. थोडाशी विंड ब्लास्ट चांगला येत असेल, पण ठीक आहे. आपला हायर लेवलपेक्षाही चांगला येतो आहे, एकदम मस्त. एकदम व्हिडिओ क्वालिटी पण चांगली येते, स्टेबलायझेशन पण चांगलं येत आहे. तर अशा प्रकारे आपला मोटोब्लॉगिंग सेटअप रेडी आहे.
आणि अँगलही चांगला मिळतो आहे मला, कारण मी सगळं हे बघा एकदम 180 डिग्रीपर्यंत सगळं हे करू शकतो, पाहू शकतो आहे. आणि जे रेकॉर्ड होते तेही मी बघतो आहे, म्हणजे रेकॉर्ड होते तेही मी बघू शकतो आहे. आणि चांगला व्ह्यू पण चांगला येतो आहे. हा बघा मला सगळं दिसतं आहे पण समोरचं एकदम मस्त अफोर्डेबल, एकदम बजेटमध्ये झालं आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण ह्या पुढचे आपले जे मोटोब्लॉगिंग सेटअपचे ब्लॉग असतील ते आपल्याला मिळणार आहेत. मित्रांनो, तुम्हालाही जर मोटोब्लॉगिंगची आवड असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, तुम्ही प्रोडक्ट बाय करू शकता. जास्त अमाऊंटची नाही, एकदम लो अमाऊंटमध्ये आहे आणि तुमचा चांगला सेटअप रेडी होऊ शकतो. सेफ्टीसाठीही चांगलं आहे, तुम्ही कुठं लाँग राईडला निघाला असाल तर तुमच्यासाठी तेही चांगलं आहे. म्हणजे तुम्ही एक हे करू शकता, एक सेफ्टी पर्पजच्या ह्याच्या हेतूनही घेऊ शकता किंवा मोटोब्लॉगिंग सेटअप ही करू शकता, दोन्ही घेऊ शकतात. किंवा तुम्हाला जर ब्लॉगिंग स्टार्ट करायचे असेल तर ब्लॉगिंगही करू शकता, कारण ट्रायपॉड माउंट हे यूज होऊ शकतो आणि जे की यूज होऊ शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडली असेल तर तुम्हाला लाईक नक्कीच करा. मी असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला घेऊन येतो आहे. आणि हे बघा मित्रांनो, इथे एक गेले 5 दिवसापासून ट्रक बंद पडला आहे. तर मी विचार केला की आपल्या घराजवळच आहे, तर ह्या काकांना काही मदत करता येईल की, त्यासाठी मी करत आहे. क्या जी, क्या हुआ क्या कुछ? खाना पीना खाया क्या? चलो मैंने लाया आपके लिए. हाँ चलो. हाँ, बोला इधर ही है ना तो लाया. हे देखो मित्रांनो, ह्या ट्रकचा ॲक्सिडेंटली हे झालं आहे. मित्रांनो, गेल्या 5 दिवसापासून हा ट्रक इथेच आहे. खूप हाल झालेत त्या काकांचे, ड्रायव्हर काकांचे, कारण त्या 5 दिवसापासून जंगलात पडून असल्यामुळे त्यांना काय खाया प्यायचं आणि गाडीची सेफ्टीच्या ह्याच्यासाठी ते सोडूनही जाऊ शकत नाही. 3 वस्तू आहेत. हा चीन माउंट आहे हेल्मेटसाठी, मी सांगितलं तुम्हाला. ह्याचा यूज आपल्याला ॲमेझॉनवर 499ला मिळतो. हा मोबाईल होल्डर आहे 360 डिग्री, ह्याचा मल्टी युजसाठी यूज होऊ शकतो. हा आपल्याला मला 349ला पडला आहे आणि हा एक 199चा आहे. तर ह्या 3 गोष्टींनी आपला मोटोब्लॉगिंग सेटअप रेडी होतो आहे. आणि एक आपला तुमचा स्मार्टफोन असेलच, माझ्याकडे स्मार्टफोन आहे, तो यूज केला मी. असा करून आपल्याला मोटोब्लॉगिंग सेटअप तयार करू शकता. जर तुमच्याकडे गोप्रो वगैरे असेल तर गोप्रो इचिन माउंटला माउंट करू शकता. आणि तुम्हाला एक कॉलर लेवलर माईक घ्यायला लागेल, तोही यूज होऊ शकतो तुम्हाला. आणि जर तुम्हाला हे प्रोडक्ट आवडले असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, ते तुम्ही ऑर्डर करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू सो मच गाईज, व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लवकरात लवकर आपले 1K सबस्क्रायबर करा. थँक्यू सो मच.